लॉकडाऊनमध्ये तुम्हाला काही गोड खाण्याची इच्छा झाली असेल तर घरच्या घरी बनवलेले हे बेसनाचे लाडू तुम्हाला नक्कीच आवडतील। नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत वेगळ्या पद्धतीने बेसनाचे लाडू बनवण्याची नवीन रेसिपी। तर चला सुरू करूया। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत मोतीचूरच्या लाडूपेक्षाही टेस्टी बनणारे बेसन पिठाचे लाडू। हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 मोठी वाटी बेसन पीठ। एवढ्या बेसन पिठातच भरपूर लाडू बनतील। बरेच जण हे बेसन पीठ भाजून त्याचे लाडू बनवतात, पण आपण आज वेगळ्या पद्धतीने हे लाडू बनवणार आहोत। आता हे बेसन आपण कणिक भिजवतो तसं भिजवून घ्यायचं आहे। त्यासाठी लागणार आहे आपल्याला पाणी। आता हे पाणी आपण या बेसनात टाकून भिजवून घेणार आहोत। हे सैल भिजवायचं नाही, कडक भिजवायचं आहे, कारण आपण कणिक जशी भिजवतो पोळ्यांसाठी तसंच करायचं आहे, कारण आपल्याला याच्या पुऱ्या करायच्या आहे। आपल्याला सगळ्यांना मोतीचूरचे लाडू आवडतात। मोतीचूरच्या लाडूपेक्षाही पुऱ्या करून केलेले लाडू खूपच टेस्टी असतात। हे लाडू बनवण्यासाठी बेसन पीठ थोडं जाडसर असलं तरी चालतं, पण आता आपण सध्या घरामध्ये दळलेलं बेसनच घेतलेलं आहे। आजकाल महाराष्ट्रामध्ये लॉकडाऊन चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला जर गोड खायची इच्छा झाली असेल तर आपण हे लाडू घरच्या घरी बनवून खाऊ शकता। हे बेसन आपण आता घट्टसर भिजवून घेतलेलं आहे। आता आपल्याला याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे। आता आपण या पुऱ्या लाटून घेणार आहोत। त्या फार पातळ करायच्या नाही, थोड्या जाडसरच ठेवायच्या आहे। आता सगळ्या पुऱ्या आपण ह्या अशा लाटून घेणार आहे। आता या पुऱ्या आपण जाडसर का लाटून घेतल्या आहेत, कारण हे आपल्याला तळल्यानंतर कुस्करायला सोप्या जातात। त्यासाठी या रवेदार होण्यासाठीच आपण ही पुरी थोडी जाड लाटून घेतलेली आहे। आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहे। आता त्या आपल्याला तळून घेऊया। पुऱ्या तळण्यासाठी आपण तेल गरम करून घेऊया। कढईतील तेल गरम झालेलं आहे। आता आपण या पुऱ्या तळून घेणार आहे। या पुरी आपल्याला तांबूसर कलर होईपर्यंत तळून घ्यायची आहे। आपली ही पुरी किती छान तळून झालेली आहे, तिचा कलरही खूपच सुंदर दिसतो आहे। तेव्हा आता अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे। आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहे। आता या चांगल्या गार होऊ द्यायच्या आहे। गार झाल्यानंतर आपल्याला त्या कुस्करून घ्यायच्या आहे। जोपर्यंत आपल्या पुऱ्या गार होत नाही तोपर्यंत आपण पुढची स्टेप करून घेऊया। पुऱ्या गार होईपर्यंत आपल्याला लाडूसाठी लागणारा साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत। आपण 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला 1.5 वाटी साखर घ्यायची आहे, कारण त्यात 1.5 पटीने साखर टाकावी लागते। तेव्हाच ते लाडू गोड होतील। कढईमध्ये 1 कप पाणी टाकणार आहे। साखर टाकणार आहे। अजून ही अर्धी वाटी, एकूण आपण 1.5 वाटी साखरेचा पाक तयार करून घेऊया। पाक आपल्याला हलवत राहायचा आहे। हा पाक तयार होईपर्यंत आपण आपल्या पुऱ्या कुस्करून घेऊया। एक एक करून आपण ह्या पुऱ्या कुस्करून घेणार आहोत। आपण या पुऱ्या जाडसर लाटून घेतल्या होत्या, त्याच्यामुळे आपलं हे लाडूचं मिश्रण रवेदार होणार आहे। यामुळे आपले हे लाडू मोतीचूरच्या लाडूपेक्षाही छान दिसतात आणि टेस्टीही होतात। आपल्या पुऱ्या कुस्करून झालेल्या आहे, तोपर्यंत आपला हा पाक तयार होतोय। आता हे कुस्करलेल्या पुऱ्या आपण मिक्सरमधून थोडं ग्राइंड करून घेणार आहे। आपल्या या पुऱ्यांचं मिश्रण आता मिक्सरमध्ये ग्राइंड करून झालेलं आहे। बघा तुम्ही आता ते किती रवेदार दिसत आहे। हा आपला पाक चांगल्या प्रकारे तयार झालेला आहे। याची चांगलीच तार तुटायला लागलेली आहे, तेव्हा आपला पाक तयार झाला हे निश्चित आहे। आपण गॅस बंद करून घेऊ आणि नंतर आपण पुढील स्टेप करूया।
झालेला साखरेचा पाक आपण ह्या रवेदार बेसनामध्ये टाकणार आहे. हे मिश्रण आता सारखं हलवून घेऊन एकत्रित करून घेऊया. हा पाक गरम असल्यामुळे आपण हे चमच्याने सगळं मिश्रण एकत्रित करून घेऊया. हे मिश्रण आता आपण थंड हवेत ठेवूया. फॅन खाली ठेवल्यामुळे थोडे काळ उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पाक लवकर घट्ट होणार नाही. त्यासाठी आपल्याला हे घट्ट होण्यासाठी आपण फॅनच्या हवेमध्ये ठेवू. हे मिश्रण आपलं आता पूर्णपणे गार झालेलं आहे. यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट टाकणार आहोत. त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे विलायची पावडर, थोडे किसमिस, काजूचे तुकडे आणि थोडे बदामचे तुकडे. आहे आपण पूर्णपणे एकजीव करून घेणार आहोत. हे मिश्रण पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल यात तीळ मात्रही शंका नाही. आता आपण हे मिश्रण एकत्रित झाल्यानंतर आपण याचे लाडू तयार करणार आहोत. आपलं पूर्णपणे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपला किती सोप्या पद्धतीने लाडू वळला जात आहे. आपला एक लाडू तयार करून झालेला आहे. आता आपण सगळे लाडू तयार करून घेणार आहोत. सर्वसाधारण घरोघरी बेसन लाडू हे तयार केले जातात, परंतु आज आपण या वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या लाडूमुळे हे लाडू फारच टेस्टी असतील आणि आपल्या घरातील ज्या लोकांना बेसन लाडू आवडत नाही ते सुद्धा चवीने खातील आणि परत परत डिमांड करतील. एक एक करून आपल्याला सगळे लाडू तयार करून झालेले आहे. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल व तुमच्या कुटुंबाला सगळ्यांना आवडेल यामध्ये बिलकुल शंका नाही. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून पहा. लॉकडाऊनमध्ये तुम्हाला काही गोड खाण्याची इच्छा झाली असेल तर घरच्या घरी बनवलेले हे बेसनाचे लाडू तुम्हाला नक्कीच आवडतील. आम्हाला विश्वास आहे बेसनाचे लाडू बनवण्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.